श्री स्वामी समर्थ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर, यशोदा संस्थान संचालक, परत एकदा तुमचे नाना फाउंडेशन या चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर बघा, महाराष्ट्रातील 48 शाळा कॉलेज बंद कुठल्या जिल्ह्यात आहेत आणि कशामुळे बंद झाले ते तुम्हाला मी सांगणार आहे पुढील 2 मिनिटांमध्ये. तर याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 10वी 12वीचे विद्यार्थी असतील तर गुगलवर nanafoundation.in वेबसाईटला सर्च करा आणि PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन इंस्टाग्राम टेलिग्रामला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा, पूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला दिसते. राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्यात येणार असल्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर कमी पटसंख्येच्या शाळा सरसकट बंद करण्यात येणार नाहीत. तर एका गावात कमीत कमी पटाच्या 2 शासकीय शाळा असल्यास त्या आवश्यकतेनुसार त्यांचे समायोजन करण्यात येईल असे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी असेल अशा शाळांना मर्ज केलं जाईल आणि त्यांचं समायोजन करण्यात येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या निर्णयावर काही परिणाम होईल का विद्यार्थ्यांच्या जीवनावर? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर पालकांनी विद्यार्थ्यांना लाईक केलेले, धन्यवाद, मनपूर्वक आभार. शालेय शिक्षण पोषण आहार योजनेसाठी नवी प्रणाली विकसित करण्यात येत असून त्याद्वारे योजनेच्या अंमलबजावणीची तपासणी करणे शक्य होणार असल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे. राज्यात कमी पटसंख्येच्या साधारण 4800 शाळा आहेत. शिक्षण हक्क कायद्यानुसार शाळा बंद करता येत नाही. राज्यातील अनेक दुर्गम आणि आदिवासी भागात जिल्हा परिषदेच्या शाळांमधून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कमी पटसंख्या म्हणून त्या शाळा बंद केल्या तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होईल. शिक्षणाकडे नफा आणि तोट्याच्या नजरेतून पाहणं योग्य नाही आहे. मात्र एकाच गावात कमी अंतरावर 2 शाळा असल्यास त्या कमी पटसंख्येच्या असल्यास संबंधित शाळेत समायोजन करून सक्षमीकरण करण्यात येईल. या शाळांना अधिकाधिक सुविधा पुरवण्यावर भर दिला जाईल. शाळांचे समायोजन प्रत्येक शाळेची स्थिती पाहून करण्यात येईल. त्यामुळे राज्यातील 48 शाळा विद्यार्थी अभ्यास बंद झाले आहेत, मात्र त्यांची कागदपत्रे नोंद आहे. विद्यार्थी परतल्यास या शाळेत परत चालू होऊ शकतात असे शिक्षण मंत्री जे आयुक्त आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. सूरज मांढरे यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं वृत्तावर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तसेच महाराष्ट्रातील आता ज्या पण जिल्ह्यांमध्ये सर्वे होणार आहे आणि जिथे विद्यार्थी पटसंख्या कमी आहे अशा शाळांचं समायोजन करण्यात येणार आहे. तुम्हाला वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा आणि आई तुळजाभवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण, शंकरचरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे की व्हिडिओला बघून चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक चांगली नोकरी भेटावी, त्याच्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण व्हावे. तर जाता जाता 1 लाईक, चॅनलला सबस्क्राईब. थँक्यू. ओके, ठीक आहे. थँक्यू. स्वामी समर्थ.